नमो नारायण, नमो नारायण। आज सकाळी मला एक सुप्रभात करून एक सुंदर नेहमीप्रमाणे एक कौटुंबिक प्रश्न विचारला, कुठे प्रस्थान आहे? मी उत्तर दिलं, प्रापंचिकाचं हे विचारणं सकाळी सकाळी छान आहे। प्रापंचिकच विचारू शकतो कारण त्याला एक मर्यादा असते, म्हणजे तो बाहेर कुठं पडला तर तो एक त्याला घरातली विचारतात, कुठं चालला आहेस? तो सांगतो, मी अमुक ठिकाणी चाललो आहे। किंवा तो विचारतो, कुठलंस मला तू विचारलंस? झालं, आता माझं काम होणार नाही। तर मी त्याला सांगितलं, बाबा प्रापंचिकाचं हे विचारणं बरोबर आहे, पण एक लक्षात ठेव, आत्मा हा दोन गोष्टींशी मैत्री करत नाही, एक बुद्धी आणि एक मन। ते दोघं त्याच्याशी मैत्री करतात, आत्म्याशी, आणि त्यामुळं ते आत्म्याला कुठेही घेऊन जातात आणि कुठेही डोकं लावतात। त्यामुळं आत्मा हा फक्त या जीवातून त्या जीवात मोठा प्रवास करत असतो। म्हणून मी लिहिलं, आमची दोनच ठिकाणं आहेत प्रवास करण्याची। आता काय सांगू, तुम्ही पण लक्षात घ्या, तुमचं मन हे अतिशय चंचल आहे आणि त्यांनी जर आत्म्याशी मैत्री केली तर आत्मघात पण करायला ते मन कमी होत नाही, आणि त्या बुद्धीने त्या आत्म्याशी मैत्री केली तर त्या आत्म्याला नको ती बुद्धी द्यायला ती बुद्धी कमी करत नाही। त्यामुळं आत्मा हे ब्रह्म आहे आणि ब्रह्माला परब्रह्माकडंच न्यायचं असतं। त्या ब्रह्मानं दिलं अस्त्र कधीही जीवासाठी वापरायचं नसतं। ब्रह्मास्त्र प्राप्त करावं पण ते दुसऱ्या जीवासाठी वापरण्याचा अधिकार फक्त आणि फक्त क्षत्रियाला आहे, आपल्याला नाही। आत्मा हा असा आहे, त्याचं नमुना, त्या आत्म्याचं सांगणं खूप असतं आणि त्या आत्म्याचं निवेदन हे वेगळंच असतं। म्हणून आपल्या 8 ते 9 गोष्टी सांगितल्या, त्याच्यात शेवट सांगितले, दास सख्य आणि निवेदन, आत्मनिवेदन जरूर करावं। तुम्ही आत्मनिवेदन करा, आत्मचिंतन करा आणि आत्मतत्वाची व्याख्या शोधा। स्वतःला विचारा की मी नक्की काय करतोय, कुठं जातोय, माझं ध्येय काय, आणि मी नक्की सगळ्या गोष्टी नाशाकडे घेऊन चाललो आहे का अविनाशाला भेटायला चाललो आहे, ते पहा। नमो नारायण। आजचा संदेश गुरुचरित्रातल्या कुठल्या अध्यायातला आहे तो तुम्ही अध्याय वाचताय, रोज 2 अध्याय वाचून झालेले असतील। आजचा 7वा अध्याय असेल। नमो नारायण, नमो नारायण, नमो नारायण।